नमस्कार. माझे नाव साई दिव्याते. आज आपण इथे सर्वजण जोशी हॉस्पिटलच्या नूतनीकरणाचे उद्घाटन म्हणजेच रिनोव्हेशन सेरेमनी संमतीत जमा झालो आहे. आणि खरं माझं दुःख असं की मी तिथे येऊ शकले नाही, म्हणून माझे थोडेसे विचार मी आपल्यासमोर सादर करते. मी 2 शब्द माझा अनुभव आणि जोशी हॉस्पिटल ह्याविषयी सांगते. 2018मध्ये मी अमेरिकेत शिक्षणासाठी आले आणि 2020 तेव्हा थोडंसं आपले पाय दुखतायत आणि आपल्या पायांमध्ये त्राण कमी पडतोय, जीव कमी येतोय असं वाटलं. त्यासाठी डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, एक्सरेज, MRI सगळं केलं आणि आजाराचं निदान झालं की मला अवॅस्क्युलर नेक्रोसिस आहे. मग तिथे लगेचच सरांनी, तिथल्या डॉक्टरांनी मला आपण सर्जरी करून घेऊयात, जास्त वेळ काढू नका अशी कल्पना दिली. आणि 2020मध्ये जो कोरोना व्हायरसने गोंधळ घातला, त्यामुळे माझी सर्जरी मी अमेरिकेतच करून घेतली. माझी एक सर्जरी झाली, माझ्या दुसऱ्या पायाची दुसरी सर्जरीही झाली, पण माझ्या शरीराने ती जास्त ॲक्सेप्ट नाही केली, चांगला प्रतिसाद नाही मिळाला. त्यामुळे पुढे जाऊन मला हिप रिप्लेसमेंट करावी लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं. आता खरं तर इतक्या लहान वयामध्ये हिप रिप्लेसमेंट करावी लागेल हा विचार थोडा भयावह होता, जरा धक्काच बसला. त्यामध्ये अमेरिकेत एकटं असणं आणि घरचे सोबत नसणं ह्याची जाणीव खूप जास्त झाली. आम्हाला आमच्या एका जवळच्या नातेवाईकांनी जोशी सरांचा विषयी सांगितलं आणि ते म्हणाले एकदा भेट करून घ्या. तसे माझे आईवडील सरांकडे येऊन भेटले. त्यांनी माझे रिपोर्ट्स जे मी पाठवून दिले होते ते सरांना दाखवले आणि सर म्हणाले काही हरकत नाही, घेऊन करून टाकू आपण सर्जरी, छान होईल, काळजी करू नका. ठरलं तर मग आता बॅगा भरून आणि सुट्टी काढून भारताला यायचं. आता आपण अमेरिकेतून भारतात येतो सर्जरीसाठी. थोडं विचित्र होतं, कारण लोक भारतातनं अमेरिकेत जातात, परदेशी जातात, पण माझं वेगळं होतं. आपण भारतात सर्जरी करतोय हे ठीक आहे, पण आपण मुंबई आणि पुणे अशा खूप मोठ्या हॉस्पिटल असलेल्या जागा सोडतोय, शहरं सोडतोय, टेक्नॉलॉजी असलेले हॉस्पिटल्स आणि खूप नामांकित असलेले डॉक्टर ह्यांच्याकडे आपण न जाता आपण फलटणमध्ये जाऊन सर्जरी करतो. हे बाकीच्यांना समजवणं अवघड होतं आणि स्वतःलाही समजावणं थोडंसं अवघड गेलं. खरं तर सरांकडे येऊन सर्जरी करायचं कारण असं, गोळ्या औषधे जे हवं तेवढाच उपयोग तुम्हाला होतो, तुमची शरीर तेवढीच जे ते देऊ शकतात तेवढंच ॲक्सेप्ट करतात. 50% आजारपण हे डॉक्टरांनी आपल्याशी मन मोकळेपणाने बोलल्यावरतीच निम्मा बरा होतो, निघून जातो. आपल्याला थोडीशी खात्री होते की सगळं ठीक होईल आणि आपण पुन्हा आपलं आयुष्य जसं होतं तसं जगायला सुरुवात करू. ते जे भावना आहे ती प्रत्येक डॉक्टरसोबत नाही मिळत, पण ती डॉक्टर जोशी यांच्याकडून
आणि त्यांच्या पूर्ण स्टाफकडून मिळाली. त्यामुळे आम्ही ठरवलं की टेक्नॉलॉजी नाही, आपल्याला अनुभव हवा आहे, आणि तो जोशी डॉक्टरांकडे भरपूर आहे. मग आम्ही सर्जरीसाठी ॲडमिट वगैरे झालो. एक सर्जरी झाली हॉस्पिटलमध्ये. अगदी शांतपणे समजावून सांगू सर्जरी झाली. सर्जरीच्या पहिल्या दिवशी, म्हणजे पहिली जेव्हा सर्जरी झाली तेव्हा थोडी घाबरलेली मी पूर्ण ऑपरेटिंग थिएटर पाहत होते. एका ठिकाणी साईबाबांचं फोटो आहे, दुसऱ्या ठिकाणी गणपती बाप्पांची एक छोटीशी फ्रेम आहे, आणि तिथे सर्जरी गाऊनमध्ये मला सर दिसले, जोशी सर. ते काहीतरी लिहित होते. मला असं वाटले मे बी सर्जरीपूर्वी सर त्यांचं मन मोकळं करायला आणि मनामधले सगळे वाईट चांगले विचार, विचारांचं मुक्त करायला, विचारांपासून ते सगळे विचार कागदावरती लिहून काढत असते. ॲनेस्थेशिया देताना जोशी सरांनी अगदी घाबरलेल्या मला स्वतःचा हात दिला, आणि धायगुडे सरांनी अगदी हळुवारपणे भुलीचं इंजेक्शन दिलं. त्यानंतर जाणवणं कमी झालं. सर्जरी रूममध्ये एक फिमेल नर्स आणि बाकी हेल्पर्स होते. सर्वजण तेवढेच प्रोफेशनल जेवढे सर. सर्जरी पूर्ण झाल्यावरती रूममध्ये शिफ्ट केलं. भूल होती त्यामुळे दुखणं जाणवलं नाही, पण नंतर दुखणं जाणवलं. अरे बापरे, आपली सर्जरी झाली आहे आणि आपल्याला भयंकर त्रास होतो हे जाणवलं. 2 दिवस अशी मनाची स्थिती झाली की दुसऱ्या पायाची सर्जरी आता शक्य नाही, मी सहन नाही करू शकणार. पण त्याच 2-4 दिवसांमध्ये मला जो अनुभव डॉक्टरांकडून आणि पूर्ण स्टाफकडून आला, त्याने मला दुसऱ्या सर्जरीला जाण्यासाठी बळ दिले. पूर्ण स्टाफ म्हणजे अतिशय प्रेमळ आणि मदत करणारा. दुसरी सर्जरी झाली. आता दोन्ही पायांची दुखणी एकसाथ निघाली आणि मग मला जास्तच त्रास झाला. पण एखाद्या पेशंटसोबत तो कितीही कोणत्याही मनस्थितीत असेल तरी शांतपणे बोलून त्यांच्याशी त्याचं दुखणं जाणून घेणं ही खरंच कला आहे, आणि ती जोशी हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या सर्वांना अवगत आहे. खूप सुंदर. सकाळी गुड मॉर्निंग म्हणत येणं, आणि कसा गेली रात्र, झोप झाली का, त्रास किती आहे ह्याविषयी विचारणा करणं. त्यानंतर 10च्या सुमारास येऊन, चला आता आपल्याला राऊंड मारायचा आहे असा हट्ट करून आपल्याला बेडमधनं उठवणं, आणि लहान मुलांना जसं पकडून चालवतात तसे 2-2 पावलं पुढं चालायला लावणं. दिवसभरामध्ये जसं मिळेल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा प्रत्येकजण, स्टाफमधला प्रत्येकजण येऊन विचारपूस करून जात होता. आणि संध्याकाळी नाईट शिफ्टवाल्या ज्या नर्स आहेत त्याही तेवढ्याच शांतपणे, खूप वेळा झोप डिस्टर्ब झाली तरीसुद्धा येऊन तेवढ्याच प्रेमाने, तेवढ्याच शांतपणे आपल्याला ट्रीटमेंट देत होते. ह्या रिकव्हरी पिरियडमध्ये पेशंटची हालत, म्हणजे मला जे झालं ते मी सांगते. मला खूप आपण दुसऱ्यांवरती अवलंबून आपलं जीवन झालं असं वाटलं. आणि जेव्हा आपल्याला क्लिनिंग केलं जातं, जेव्हा आपल्याला औषध गोळ्या दिल्या जातात, तेव्हा पूर्ण स्टाफने आपल्याला चेहऱ्यावरती
सतत स्मितहास्य ठेवून केलं. कुठल्याही प्रकारची जाणीव होऊन दिली नाही की आपण लाचार आहोत. आणि आजूबाजूचं वातावरण खूप छान हसत खेळत असायचं. त्याच्यामुळे माझी हॉस्पिटलमधले 21 दिवस जरा लवकर संपले. त्यानंतर फिजिओथेरपी आणि हे सर्व चालू झालं. जसं मनाशी ठरवलेलं तसं आता माघारी घरी जाताना सोबत वॉकर, क्रचेस किंवा केन म्हणजे छडी काहीही न घेता जायचं होतं. आणि सोबत मनामध्ये एक आशा आणि आकांक्षा की आता सगळं छान आहे. माझी खरी धडपड ही मानसिक झाली. जेव्हा एखादा पेशंट, आजारी व्यक्ती खूप दिवस आजारी असेल तर त्याची मानसिक स्थिती थोडीशी चलबिचल होते. पण त्यावेळी मिळालेली साथ खूप महत्त्वाची असते. आणि मिळालेली डॉक्टरांची साथ खरंच खूप अद्वितीय आहे. हॉस्पिटलमध्ये सर्वजण खूप प्रोफेशनल आहेत. तुम्हाला क्षणभरही वाटणार नाही की ते तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं चिडचिड करतात किंवा काही. आणि जर तुमची चिडचिड झाली तरी ते तेवढ्या शांतपणे ॲक्सेप्ट करतात. हे सर्वांनाच इथल्या आलेला अनुभव असेल जो मी फक्त 2 शब्दांमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. इथे प्रत्येकालाच तो अनुभव आलेला आहे किंवा सरांच्या हातून अजून असे अनुभव प्रत्येकाला येईलच. मी आता एवढंच बोलते आणि थांबवते, कारण खूप जास्त काही बोलता येणार नाही आणि खूप जास्त वेळही घेता येणार नाही. पण म्हणतात ना, देव कसा मिळेल सांगता येत नाही. खूप जास्त मोठी उपमा होईल, पण तरीही जोशी सर एका देवाच्या अवतारात आले आणि माझं दुखणं हरवलं. मला आलेला हा अनुभव खूप वेगळा होता. त्यामुळे हॉस्पिटलविषयी जी माझ्या मनामध्ये भीती बसलेली होती ती नाहीशी झाली. आजच्या या क्षणी, उद्घाटनाच्या क्षणी सरांनी जे सुंदर हॉस्पिटल आता तयार केलेलं आहे त्या माध्यमातून अजून खूप जणांची सेवा होईल आणि जोशी डॉक्टरांचं नाव अजून खूप जण घेतील. मी आता आपला निरोप घेते आणि माझं बोलणं, माझं मनोगत मी इथेच थांबवते. थँक्यू.